哎呦我的妈！ धन मेरो छैन नानी ज्यान मेरो यही हो सानी पर्छ मन पर्दैन पर्छ मन धन मेरो छैन नानी ज्यान मेरो यही हो सानी पर्छ मन पर्दैन लय दमदार आपला आमदार साऱ्या इलाक्यात हाय चर्चेत बोले तो एकदम ग्रेट साऱ्या इलाक्यात हाय चर्चेत बोले तो एकदम ग्रेट दमदार आपला आमदार आहे बोले तो सारे चला बार होती है एंट्री पहचान नावाची आहे हो पहचान नावाची आहे हो मेरा की बनना है अब माया को हिरवन बेचना बनना या मेरा मोटा तलाश में खी खड़ा है देण्याची जमती लय लय दमदार लय दमदार आपला आमदार पब्लिक हीरो बोलते त्याला कभी नहीं वो झुकने वाला कभी नहीं वो झुकने वाला कभी नहीं 哎呦我的妈！ एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा त्यांना दे शिवसेनेचा NANI? उने उने आते दिसते 哎呦我的妈！ ये हो क्या रहा है यहाँ पे दिमाग तो खराब नहीं है आपका अरे यार सॉरी और जान सुना कैसा है आम्हाला नक्की तुम्ही सपोर्ट करा कारण आम्ही नवीन आहोत व्हिडिओ बनवणार तर तुम्ही लाईक करा शेअर करा आणि आम्हाला जास्तीत जास्त सपोर्ट करा